प्रशांत, खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे हे कुडाळमधील एका लोकार्पण कार्यक्रमानिमित्त एकत्र आलेले आहेत आणि याच दरम्यान पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेलं हे सर्वात मोठं विधान समजलं जात आहे। खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीची धामधूम जी आहे ही सुरू झाली आहे प्रशांत, आणि याच धामधुमीनंतर आता ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गच्या दौऱ्यावरती आले त्यावेळी एका लोकार्पण कार्यक्रमादरम्यान त्यांनी सांगितलं की कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे ही निवडणूक निलेश राणे यांच्याच नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे। त्यामुळे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडनं निलेश राणे हेच उमेदवार असतील अशा पद्धतीचं चित्र मात्र या वक्तव्यानंतर स्पष्ट झालंय। प्रशांत, खरं तर निलेश राणेंचं एकूणच मागील गेल्या काही वर्षांपासूनचं कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघातील काम पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांपासून कार्यकर्त्यांची, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची मुख्य मागणी आणि अपेक्षा आहे की निलेश राणे यांनाच उमेदवारी भेटावी। कदाचित पक्षश्रेष्ठींकडनं हीच मागणी आता ऐकण्यात आली असं म्हणायला हरकत नाही, कारण की पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेलं वक्तव्य निलेश राणे हे यांच्या नेतृत्वाखालीच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ही लढवली जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य हे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे। प्रशांत, एकूणच आता नेमकं पुढील काळात कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये रंग भरणार आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे। या संदर्भामध्ये फक्त मी एवढंच सांगेन, कुडाळ मालवण हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी यानंतरच्या काळामध्ये निलेश राणे यांच्या नेतृत्वात लढणार। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।